हॅलो हॅलो. आर एस स्पोर्ट्सने टॉस जिंकलाय. आर एस स्पोर्ट्सने फिल्डिंग घेतली. या स्पर्धेचा तिसरा दिवस आहे आणि याच्या तिसऱ्या दिवसातील पहिला सामना होणार आहे तो आर एस स्पोर्ट वर्सेस किंजल स्पोर्ट्स. संघाच्या संघनायकांनी लवकरात लवकर आपलं क्षेत्ररक्षण सजवायचं आहे. एका इनिंगसाठी आपल्याला 30 मिनिटं मिळणार आहेत. नाहीतर आपल्याला एक प्लेअर अतिरिक्त आतमध्ये ठेवावा लागणार आहे.
30 मिनिटांचा अवधी दिला जाईल. जास्त वेळ लागला तर 2 मिनिटला एक खेळाडू सर्कलमध्ये वाढवला जाईल. सामना चालू असताना ग्राउंडमध्ये सेंटर गार्ड घातल्यास 5 रन्सची पेनल्टी लावण्यात येईल. सामना चालू होण्याच्या 10 मिनिटांआधी प्लेइंग लीग 11 जाहीर करणे बंधनकारक आहे. गैरवर्तन करणाऱ्या खेळाडूला स्पर्धेतून बाद करण्यात येईल. सामना बरोबरीत सुटला तर बॉल आउट खेळवण्यात येईल. पंचांचा निर्णय अंतिम राहील. सामना खेळताना खेळाडूंनी सावधगिरी बाळगावी. दुखापत झाल्यास कमिटी जबाबदार राहणार नाही. प्रत्येक गटातून 2 संघ प्लेऑफसाठी पात्र ठरतील. पात्रता ही गुण आणि धावगतीवर ठरवण्यात येईल. गुण आणि धावगती बरोबर असेल तर 3 रन धावण्याची स्पर्धा करावी लागेल. आता होणार सामना आहे तो आर एस स्पोर्ट्स वर्सेस किंजल स्पोर्ट हातीस. आर एस स्पोर्ट्स संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलंय आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय ते किंजल स्पोर्ट्स संघाला. एक अतिरिक्त खेळाडू दोन्ही संघांसाठी एक सूचना आहे. पाणी घेऊन 12वाच खेळाडू आतमध्ये जाईल याची कृपया नोंद घ्यायची आहे. दोन्ही संघांनी अतिरिक्त खेळाडू कॉमेंट्री बॉक्समध्ये पाठवायचा आहे. पंच 2 मिनिटं. अतिरिक्त खेळाडू पाठवायचा आहे दोन्ही संघांनी. या सामन्यासाठी पंच म्हणून आहे ते पराग वारेकर आणि पप्पू साळवी. दोन्ही संघाच्या अतिरिक्त खेळाडू कॉमेंट्री बॉक्समध्ये पाठवायचा आहे. सामना सुरू होतोय. पहिला चेंडू सूरजचा आणि पहिला चेंडू वाईट टाकलाय तो सूरज वागदर याने. फलंदाज आहे तो नाव काय ऋतिक आडाव. स्ट्राईकला आहे तो ऋतिक आडाव. सूरज वागदरेचा दुसरा चेंडू आणि एक सुंदर चेंडू होता. निर्धाव चेंडू टाकलाय तो सूरज वागदर याने. धावसंख्या झाली आहे ती 1 चेंडू आणि 1 धावा. सलामीची जोडी आहे ती ऋतिक आडाव आणि यश आगरे. सूरज वागदरे याचा पुढील चेंडू ऋतिक आडावसाठी. बघूया सूरज वागदरे आणि हा अप्रतिम चेंडू निर्धाव चेंडू जातोय. सलग 2 चेंडू निर्धाव टाकले ते सूरज वागदरे याने. धावसंख्या स्थिर आहे. धावसंख्या झाली आहे ती 2 चेंडू आणि 1 धावा. सूरज वागदरे याचा पुढचा चेंडू ऋतिकसाठी. सूरज याचा पुढचा चेंडू ऋतिकसाठी आणि हा चांगला तटवलेला चेंडू आहे आणि हा षटकार. या सामन्यातील पहिला षटकार कृपया दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. पुढचा चेंडू सूरज याचा ऋतिकसाठी. एक अप्रतिम षटकार मारलाय 3ऱ्या चेंडूवर. चौथा चेंडू टाकण्यासाठी सूरज आणि हा सुंदर चेंडू तेवढा सुंदर फटका आहे पण तो चेंडू जातोय सीमापार 4 धावांसाठी. धावसंख्येत वाढ होते. धावसंख्या झाली आहे ती
टू ऋतिक आडाव. पॉवर प्लेचं षटक चालू आहे आणि सूरज याचा पुढचा चेंडू ऋतिकसाठी आणि हा मात्र सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू टाकतोय तो सूरज. धावसंख्या स्थिर आहे, धावसंख्या झाली आहे ती 11. या षटकातील अजून एक चेंडू शिल्लक आहे. सूरज याचा या षटकातील अंतिम चेंडू ऋतिक आडाव आणि सुंदर चेंडू, हाही निर्धाव चेंडू टाकलाय. एक अप्रतिम षटक मानावं लागेल ती सूरज याचं आणि तेवढीच दमदार फलंदाजी केली ती ऋतिक आडावने. एक षटकार आणि एक चौकार मारून एक षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती बिनबाद 11. बघूया आर एस स्पोर्ट्स कडून दुसरं षटक कोण घेऊन येतोय. आर एस स्पोर्ट्स संघाकडून दुसरं षटक घेऊन येतो परिमल मयेकर आणि त्याचा सामना करेल तो यश आगरे. पहिल्या षटकात चांगली अशी गोलंदाजी फलंदाजी दोन्ही संघाकडून पाहायला मिळाली आहे. सूरज वाघधरेने 4 चेंडू निर्धाव टाकलेत, परंतु 2 चेंडूंवर एक षटकार आणि चौकार ऋतिक आडाव याने खेचलाय. त्यामुळे धावसंख्या झाली ती 11. परिमल मयेकर याचा पुढचा चेंडू यश साठी. बघूया पहिला चेंडू यश आणि सुंदर तटवलेला चेंडू येतोय 1 धावेसाठी. 1 धाव कंप्लीट केली आहे दोन्ही खेळाडूंनी. धावसंख्या झाली आहे ती 12. स्ट्राईकला येतो आता ऋतिक, ज्याने एक षटकार आणि एक चौकार खेचलाय आणि त्याला गोलंदाजी करेल तो परिमल मयेकर. परिमलचा पुढचा चेंडू ऋतिक साठी आणि सुंदर तटवलेला चेंडू आणि हाही जातोय सीमापार 6 धावांसाठी. टाकण्यासाठी सज्ज आहे तो परिमल आणि सामना करेल तो ऋतिक आडाव आणि सुंदर तटवलेला हाही चेंडू जातोय 6 धावांसाठी. धावसंख्या झाली आहे ती 24. या षटकातील अजूनही 3 चेंडू बाकी आहेत. 3 चेंडूवर 2 षटकार लगावले ते ऋतिक आडाव याने. परिमल याचा चौथा चेंडू या षटकातील. खेळण्यासाठी सज्ज आहे तो ऋतिक आणि सुंदर चेंडू. हा चेंडू मात्र निर्धाव चेंडू टाकलाय तो परिमल याने. अजून या षटकातील 2 चेंडू बाकी आहेत. धावसंख्या स्थिर आहे, धावसंख्या झाली ती 24. परिमल याचा पुढचा चेंडू ऋतिक साठी आणि सुंदर पुन्हा एकदा तटवलेला चेंडू आहे आणि हा मात्र मिस फील्ड झाली आहे. 4 धावांसाठी चेंडू जातोय सीमा पार. धावसंख्येत वाढ होते, धावसंख्या झाली आहे ती 28.
समाप्तीनंतर बिनबाद 30. फ्रेंड्स क्लब कोथवडे यांच्या आयोजित केलेल्या स्पर्धा या दिनांक आज 24/2/2025 या स्पर्धेचा हे 31वे वर्ष आहे. तसेच आजच्या या स्पर्धा आजच्या सत्रात हा पहिला सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच चालू सामन्यासाठी पंच म्हणून भूमिकेत आपण पाहताय आता मात्र सांघिक तिसरा आणि वैयक्तिक पहिला षटक घेऊन आलाय तो आपल्या संघासाठी. सांघिक तिसरा आणि वैयक्तिक पहिला षटक घेऊन आलाय तो विशाल. पाहूया आपल्या संघासाठी कोणती भूमिका बजावतोय तो विशाल. विशालाच्या चेंडूचा मारा करेल तो यश. 10 ते 12 पावलांचा रनअप घेऊन पंचांच्या ओर्ध विकेटच्या दिशेने मारा करणार आहे तो यश साठी विशाल. पाहूया विशालाचा पहिला चेंडू आणि इथे मात्र जोरदार अपील केलाय. पाहूया पंच आपला निर्णय काय कळवत आहेत. सुंदर टाकलेला हा चेंडू होता. राईट ओव्हर द विकेटच्या दिशेने हा चेंडू फेकला होता आणि मला वाटतं लेग साईडच्या दिशेने मारा करायचा प्रयत्न होता यश याचा, परंतु चेंडू मला वाटतं चालू सामन्यासाठी पंच म्हणून भूमिकेत पाहायला दिसत आहेत ते पराग आणि पप्पू. पाहूया पंच काय निर्णय या ठिकाणी घोषित करताय. आणि इथे मात्र हा डॉट बॉल. पुन्हा एकदा विशालाचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज आहे तो यश. सुंदर टाकलेला चेंडू होता. यॉर्कर लेनच्या हा दिशे मारलेला चेंडू होता आणि इथे मात्र सुंदर झेल देखील टिपला आणि पहिलाच धक्का बसतोय तो. अरे या संघाच्या क्षेत्ररक्षकाने आणि आता मात्र यशाची जागा घेण्यासाठी गेलेला हा नवीन फलंदाज अनिकेत. पाहूया आपल्या संघासाठी कोणती कामगिरी बजावताना दिसतोय. पुन्हा एकदा विशालाचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असणार आहे तो अनिकेत. आणि सुंदर असा हा चेंडू यॉर्कर लेनचा टाकलेला चेंडू. चेंडू मात्र यष्ट्या उद्ध्वस्त करून गेला आणि अनिकेत याला कोणतीही धाव न घेता माघारी परतावं लागलंय. सुंदर गोलंदाजी मानावी लागते ती किंजल स्पोर्ट आर एस या संघाची. विशालाच्या माध्यमातून मला वाटतं तिसरं षटक या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. कोणती धाव न घेता इथे क्लीन बॉल झालाय तो अनिकेत. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता आणि यॉर्कर लेनचा हा टाकलेला चेंडू होता. यष्ट मात्र उद्ध्वस्त करून गेला हा चेंडू आणि अनिकेत याला माघारी परतवावं लागलंय कोणती धाव न घेता. धावसंख्या तिथेच
फलंदाज आहे तो तुरंत मैदानावर पाठवायचा आहे, नाहीतर मला वाटतं या ठिकाणी पॅनल्टी लावण्यात येईल. बराच वेळ काढताय आपण आपला फलंदाज मैदानात पाठवण्यासाठी. 1 मिनिटाच्या आत जर खेळाडू मैदानाचा ताबा घेतला नाही तर तो प्लेयर बाद करण्यात येईल. मला वाटतं इथे पुन्हा एकदा चालू षटकातील पुढील चेंडू विशाल याचा सुंदर पद्धतीची गोलंदाजी पाहायला मिळते ती विशाल्याच्या माध्यमातून. RS11 आर्य हा संघ, या संघाचा हा गोलंदाज आहे विशाल. अचूक 2 चेंडूवर 2 विकेट प्राप्त केले आहे. आता मात्र चालू षटकातील पुढील चेंडू आणि इथे मात्र हा देखील मोठा फटका मारण्याचा प्रयास होता, परंतु असफल. मला वाटतं चेंडू गेला बॅक साईडच्या दिशेला आणि एक अचूक धाव टिपली आहे ती आपल्या संघासाठी. RS11 या किंजल स्पोर्ट या संघाच्या फलंदाज सिद्धेश याने आता मात्र स्ट्रायकिंगला असेल तो ऋतिक. आणि इथे मात्र हा थोडासा आखूड टप्प्याचा टाकलेला चेंडू होता, मिड विकेटच्या दिशेला उंच मारलाय फटका आणि चेंडू गेलाय सीमारेषे बाहेर 4 धावांसाठी. सुंदर असा फटका या तीन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली आहे ती किंजल स्पोर्ट 36. आता मात्र सांघिक चौथ्यानी वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतोय तो प्रथमेश सोनार. सांघिक चौथ्यानी वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आलाय तो प्रथमेश. आणि सुंदर असा हा टाकलेला चेंडू पहिल्या चेंडूवर इथे मात्र यष्ट्या उद्ध्वस्त करून लावल्या आहेत ऋतिकेच्या. आणि तिसरा
रोहन आणि चौथा धक्का बसतोय रोहन याच्या स्वरूपात किंजल स्पोर्ट या संघाला. चौथं षटक या ठिकाणी प्रगतीपथावर असताना रोहन याच्या स्वरूपात चौथा धक्का बसतोय तो किंजल स्पोर्ट या संघाला. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते ती प्रथमेशच्या माध्यमातून RS11 या संघादरम्यान. आता मात्र रोहन याची जागा घेण्यासाठी गेलेला हा नवीन फलंदाज सतीश नाचनकर. पाहूया आपल्या संघासाठी कोणती कामगिरी बजावताना दिसेल तो सतीश नाचनकर. प्रथमेश याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो सतीश. सांघिक चौथ्यानी वैयक्तिक पहिलं षटक फेकतोय तो RS11 या संघाचा गोलंदाज प्रथमेश. आणि इथे मात्र हा हॅलो पुन्हा एकदा प्रथमेशचा पुढील चेंडू आणि इथे मात्र हा मिड विकेटच्या दिशेला उंच मारलेला फटका आहे. क्षेत्ररक्षक देखील तैनात होता परंतु गचा असं क्षेत्ररक्षण आणि 2 धावा काय रोखू शकला नाही तो क्षेत्ररक्षक. 2 धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या पोहोचते ती 4 गाड्यांच्या मोबदल्यात 47. चौथं षटक देखील या ठिकाणी समाप्त होतोय. 4 षटकांच्या समाप्तीनंतर किंजल स्पोर्ट या संघाची धावसंख्या असेल ती मला वाटतं 4 गाड्यांच्या मोबदल्यात 47. फ्रेंड्स क्रिकेट क्लब कोतवडे आयोजित फ्रेंड्स प्रीमियर लीग वर्ष 31वे या स्पर्धेचा आजचा हा तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवसाच्या सत्रातला चालू असलेला हा पहिला सामना. आता मात्र सांघिक 5वं आणि वैयक्तिक पहिला षटक घेऊन आलाय तो RS11 या संघाचा गोलंदाज अथर्व. पंचांच्या राईट मुहूर्त विकेटच्या दिशेने मारा करेल तो अथर्व. आणि इथे मात्र हा फुलटॉस टाकलेला चेंडू उंच मारलेला फटका देखील आहे आणि चेंडू गेलाय सीमारेषे बाहेर 6 धावांसाठी आणि पंचांनी नो बॉल देखील घोषित केलाय. राईट मुहूर्त विकेटच्या दिशेने मारा करतोय तो अथर्व सिद्धेशाला. आणि पुन्हा एकदा हा फुलटॉस टाकलेला चेंडू पुन्हा एकदा हा मिड विकेटच्या दिशेने उंच मारलेला फटका आणि चेंडू गेला सीमारेषे बाहेर. किरण चव्हाण याने पॅन्डलमध्ये यायचं आहे. किरण चव्हाण.
सलग 2 चेंडूंचा पुरेपूर फायदा उचललाय तो सिद्धेश याने आपल्या संघासाठी. दोन्ही चेंडू सीमारेषे बाहेर 6 धावांसाठी फेकलेत आणि आपल्या संघाची धावसंख्या भरभराटीने वाढवली आहे. ती धावसंख्या पोचते ती 4 कॅऱ्यांच्या मोबदल्यात 61. 4 ओव्हर 61. मला वाटतं या ठिकाणी गोलंदाज बदलण्यात आलाय. आता मात्र गोलंदाज असणार आहे तो राज. स्ट्रायकिंगला आहे तो सिद्धेश. राजाच्या गोलंदाजीचा सामना करेल सिद्धेश. अचूक 2 चेंडू 2 षटकार फेकले ते सिद्धेश याने आपल्या संघासाठी. आणि आता मात्र पंचांच्या राईट आर्म राऊंड विकेटच्या दिशेने मारा करेल तो राज. राजाचा पहिला चेंडू. राजा चेंडूचा सामना करतोय तो सिद्धेश. हा देखील उंच मारलेला फटका आहे. पाहूया. आणि चेंडू गेलाय सीमारेषे बाहेर 6 धाव. चेंडूचा सामना करेल तो सिद्धेश. आणि हा देखील चेंडू पाठवला मिड विकेटच्या दिशेला. उंच मारलेला फटका आहे. चेंडू गेला सीमारेषे बाहेर 6 धावांसाठी. सलग बॅटच्या माध्यमातून पुन्हा एकदा चालू षटकातील पुढील चेंडू फेकण्यास सज्ज आहे तो RS11 या संघाचा गोलंदाज राज. पाहूया. कोणत्या पद्धतीची कामगिरी बजावतोय पुन्हा या चेंडूवर सिद्धेश आपल्या संघासाठी. इथे मात्र हा यॉर्कर लेनचा टाकलेला चेंडू होता. चेंडू गेला फाईन लेगच्या दिशेला आणि एकच धाव मिळते या चेंडूवर. 1 धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या पोहोचते ती 74. आता मात्र या चेंडूला सुंदर पद्धतीने कमबॅक केलंय ते राजाने आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा राजाचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो किंजल स्पोर्ट्स संघाचा फलंदाज. आणि इथे मात्र बॅटची कडा घेऊन उंच उठलेला चेंडू आहे. चेंडू मात्र हवेत होता आणि इथे मात्र झेल सुटला आणि एक भलं मोठं योगदान मिळालं आहे ते सतीश याला. आणि एक धाव देखील या ठिकाणी प्राप्त केली होती सतीशाने आपल्या संघासाठी. आता मात्र स्ट्रायकिंगला असणार आहे तो सिद्धेश. सलग 4 षटकार खेचले ते आपल्या संघासाठी सिद्धेश याने आपल्या बॅटच्या माध्यमातून. आता मात्र पुन्हा एकदा स्ट्रायकिंगला आहे तो सिद्धेश. राजाच्या पुढील चेंडूचा सामना करेल तो सिद्धेश. आणि इथे मात्र हा आखूड टप्प्याचा टाकलेला चेंडू होता. चेंडू पाठवला मला वाटतं सीमारेषे बाहेर. सुंदर असा फटका पाहायला मिळाला आहे सिद्धेशाच्या बॅटच्या माध्यमातून. हा 5वा षटकार. गोलंदाज राज याचं तितकीच मोठी कामगिरी बजावताना दिसतोय तो किंजल स्पोर्ट्स संघाचा हा सिद्धेश. पुन्हा एकदा राजाचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो सिद्धेश. पाहूया. आणि हा देखील चेंडू स्क्वेअर लेगच्या दिशेला कटवला. पाहूया. आणि इथे मात्र काही नैसर्गिक अडथळ्यांमुळे डेड बॉल घोषित केलाय. चेंडू लागलाय विजेच्या तारेला आणि डेड बॉल घोषित झालाय. सुंदर असा मारलेला देखील फटका होता. पुन्हा एकदा राजाचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो सिद्धेश. मोठे फटके
मारताना दिसतोय. मोठा प्रहार करतोय हा खेळाडू आपल्या संघासाठी. आणि इथे मात्र हा ऑफसाईडच्या दिशेला टाकलेला चेंडू होता. चेंडू ग्राउंड शॉटच्या दिशेने मारला आणि 2 अचूक धावा टिपल्या त्या सिद्धेशाने आपल्या संघासाठी. या 2 धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या पोहोचते ती 83. वैयक्तिक 8 चेंडूंवर 34 धावा बजावल्या त्या सिद्धेशाने आपल्या संघासाठी. सुंदर कामगिरी बजावतोय तो सिद्धेश. आता मात्र 5 षटकांची समाप्ती झाली. 5 षटकांच्या समाप्तीनंतर 4 ओव्हरला किंजल या स्पोर्टचा स्कोर होता 47. आणि आता मात्र 5 षटकं या ठिकाणी समाप्त झाल्या. 5 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली आहे ती 83. आता मात्र अंतिम षटक. हाणामारीचं षटक. मोठे प्रहार करावं लागणार असं हे षटक पाहूया. इथे मात्र आता स्ट्रायकिंगला असणार आहे तो सतीश. अंतिम षटक घेऊन आलाय तो. सांघिक अंतिम आणि 6वं षटक फेकतोय तो सूरज. सूरजाच्या चेंडूचा सामना करतोय तो सतीश. आणि सुंदर असा हा मारलेला पहिल्या चेंडूवर मोठा प्रहार केला आणि चेंडू पाठवलाय सतीश. अंतिम षटक आहे हे. प्रहार मोठे प्रहार करावं लागणार हे षटक. आणि इथे मात्र हा लेगस्टीच्या बाहेर टाकलेला चेंडू आणि एक धाव देखील या चेंडूवर सफल केली होती. आणि पंचांचा इथे मात्र स्वैर माराचा इशारा येतो. एक अवांतर धाव प्राप्त होते. अशा 2 धावा मिळत आहेत. 2 धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या पोहोचते ती 91. पुन्हा एकदा सूरजाचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो. आता मात्र स्ट्रायकिंगला असणार आहे तो सिद्धेश. मोठे फटके बजावले होते या खेळाडूने या अगोदरच्या षटकामध्ये. आणि इथे मात्र हा स्लोवर टाकलेला हा चेंडू होता. हा चेंडू मात्र सिद्धेशाला काहीसा समजला नाही आणि चेंडू गेला बॅकसाईडच्या दिशेला. परंतु एक धाव देखील या ठिकाणी या चेंडूवर प्राप्त केली आहे सिद्धेशाने आपल्या संघासाठी. एक धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते आहे. संघाची धावसंख्या पोहोचते ती 92. अंतिम षटक या ठिकाणी प्रगतीपथावर असताना पुन्हा एकदा सूरजाचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो सतीश. अंतिम षटक या ठिकाणी प्रगतीपथावर असताना पुन्हा एकदा सूरजाचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज होता तो सतीश. आणि इथे मात्र लॉंगॉनच्या दिशेला पटवलेला चेंडू आहे. पाहूया किती धावा प्राप्त करतो या चेंडूवर. आणि एका धावेवर समाधान मानलंय ते सतीशाने. आता मात्र स्ट्रायकिंगला असेल तो सिद्धेश. मोठे प्रहार करतोय हा आपल्या संघासाठी सिद्धेश. सुंदर फटके पाहायला मिळत आहेत याच्या बॅटच्या माध्यमातून आपल्या संघासाठी. आता मात्र अंतिम षटकातले काही चेंडू शिल्लक असतील. पुन्हा एकदा सूरजाचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज आहे तो सिद्धेश. आणि इथे मात्र हा लॉंगॉनच्या दिशेला कटवलेला चेंडू आणि इथे मात्र अचूक झेल देखील टिपलाय. मोठे प्रहार करताना पाहायला दिसत होता सिद्धेश. आणि या ठिकाणी झेलवाद झालाय वैयक्तिक मला वाटतं तो
सिद्धेशाची जागा घेण्यासाठी गेलेला हा नवीन फलंदाज करण नागवेकर. सूर्याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज आहे तो करण. आणि इथे मात्र हा आखूट टप्प्याचा टाकलेला चेंडू होता. स्लोअर चेंडू होता हा चेंडू केरळच्या दिशेला कटवला होता आणि झेलबाद झालाय. आल्या आल्या पहिल्या चेंडूवर झेलबाद होऊन माघारी परततोय तो करण. सुयोगच्या षटकातले काही चेंडू शिल्लक असतील मला वाटतं या ठिकाणी. आणि संघाची धावसंख्या आहे ती 93. एक भक्कम अशी ही धावसंख्या दिसून येते 93. करण्याची जागा घेण्यासाठी गेलेला हा डावकर असा हा फलंदाज रोहित. पाहूया कोणत्या पद्धतीची भूमिका बजावतोय आपल्या संघासाठी रोहित. अंतिम षटकातले काही चेंडू शिल्लक असणार आहेत. सूर्याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज आहे तो रोहित. आणि सुंदर असा हा टाकलेला चेंडू होता. हा पॉईंटच्या दिशेला कटवलाय चेंडू. पाहूया किती धावा संपन्न करतो या चेंडूवर. एक धाव अचूक टिपले. दुसरी धाव देखील योग्य त्या पद्धतीने संपन्न केली आणि तिसऱ्या धावेला देखील धावला. आणि इथे मात्र थोडासा गचा असं क्षेत्ररक्षण आणि तीन अचूक धावा टिपल्या या चेंडूवर रोहित याने. आणि या ठिकाणी रत्नागिरी दोन्ही संघाच्या कर्णधारांनी लवकरात लवकर येऊन टॉस उडवला या. फ्रेंड्स क्रिकेट क्लब
इलेव्हन वर्सेस किंजल स्पोर्ट या दोन संघादरम्यान 6 षटकांच्या समाप्तीनंतर 97 धावांचं उद्दिष्ट ठेवलंय ते RS11 या संघासमोर. किंजल स्पोर्ट या संघाने हे उद्दिष्ट कोणत्या पद्धतीने पार करताना दिसतोय पाहूया. RS11 हा संघ चालू सामन्यासाठी पंच म्हणून भूमिकेत दिसत आहेत ते पप्पूजी साळवे आणि परागजी वारेकर. किंजल स्पोर्ट या संघाचा सिद्धेश याने आपल्या संघादरम्यान भली मोठी कामगिरी बजावली आहे. 10 चेंडूंवर 32 धावांचं भलं मोठं योगदान दिलंय ते आपल्या संघासाठी. सिद्धेश याने सुंदर फलंदाजी पाहायला मिळाली होती ती सिद्धेशाच्या बॅटच्या माध्यमातून आपल्या संघासाठी. सलग 4 चेंडूंवर 4 षटकार खेचले होते सिद्धेशाने. पंचांनी जरा दोन्ही अंपायरांनी या ठिकाणी पॅव्हेलियनशी संपर्क साधायचा आहे. दोन्ही पंचांनी थोडासा वेळ द्यायचा या ठिकाणी. चालू सामना हा RS11 वर्सेस किंजल स्पोर्ट या दोन संघादरम्यान प्रथम फलंदाजी स्वीकारत 6 षटकांच्या समाप्तीनंतर 97 धावांचं उद्दिष्ट ठेवलंय ते.
चालू सामना हा RS11 वर्सेस किंजल स्पोर्ट या दोन संघादरम्यान. आता मात्र सांघिक पहिलं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आलाय तो किंजल स्पोर्ट या संघाचा गोलंदाज सतीश. सांघिक पहिलं आणि वैयक्तिक पहिलं देखील षटक घेऊन आलाय तो सतीश आपल्या संघादरम्यान. पाहूया सतीशाच्या चेंडूचा सामना करेल तो. आणि इथे मात्र हा सुंदर असा समोरच्या दिशेला कटवलेला चेंडू आहे. पाहूया किती धावा प्राप्त करतोय. आणि चेंडूला देखील योग्य त्या पद्धतीचा सन्मान देऊन एकच धाव प्राप्त केली आहे. या चेंडूवर एका धावेने संघाचं खातं उघडलंय. सूरज याने एक धाव मिळवून दिली आपल्या संघासाठी. एका धावेने संघाचं खातं उघडलंय. पुन्हा एकदा सतीश याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो. सतीश याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज आहे तो उपेश. आणि इथे मात्र एकच धावेवर समाधान मानावं लागतंय ते उपेश याला. पुन्हा एकदा एक धाव गुणफलकावर जोडली जाते. एक धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या होते ती कोणताही धोका न पत्करता 2. आता मात्र स्ट्रायकिंगला असणार आहे तो सूरज. सांघिक पहिलं आणि वैयक्तिक पहिलं षटक फेकतोय तो किंजल स्पोर्ट या संघाचा गोलंदाज सतीश. पंचांच्या रायटम वर द विकेटच्या दिशेने मारा करतोय तो सतीश. आणि इथे मात्र बॅटची कडा घेऊन बॅकसाईडच्या दिशेला गेलेला चेंडू. पाहूया किती धावा प्राप्त करतो या चेंडूवर सूरज. आणि एकाच धावेवर समाधान मानलंय ते सूरज याने. आता मात्र स्ट्रायकिंगला असणार आहे तो उपेश. सतीशाच्या चेंडूचा सामना करेल तो उपेश. पहिलं षटक या ठिकाणी प्रगतीपथावर असताना. आणि इथे मात्र हा थर्डमॅनच्या दिशेला कटवलेला चेंडू. पाहूया किती धाव प्राप्त करतो या चेंडूवर. आणि एकच धाव संपन्न केल्या या चेंडूवर. एका धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या पोहोचते ती 4. सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळते ती सतीश याच्या गोलंदाजी मार्कवर. पुन्हा एकदा सतीश याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो सूरज. आणि इथे मात्र हा मिडविकेटच्या दिशेला कटवलेला चेंडू. पाहूया किती धावा प्राप्त करतो या चेंडूवर. आणि अचूक एक धाव धावून दुसरी धाव देखील योग्य त्या पद्धतीनं बजावले ते आपल्या संघासाठी सूरज याने. पुन्हा एकदा सतीशाचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो सूरज. सलामीची जोडी मैदानात तैनात आहे. पुन्हा एकदा सतीशाचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज आहे तो सूरज. आणि इथे मला वाटतं ऑपेस्टीच्या खूपच बाहेर टाकलेला हा चेंडू. पंचांचा स्वैर माराचा इशारा येतोय. एक अवांतर धाव प्राप्त होते या चेंडूवर. एक अवांतर धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या पोहोचते ती बिनबाद 7. पुन्हा एकदा चालू षटकातील पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो सूरज. आणि इथे मात्र हा स्क्वेअर लेगच्या दिशेला कटवलेला चेंडू. पाहूया किती धाव संपन्न करतो या चेंडूवर. इथे मात्र थोडंसं नैसर्गिक अडथळ्यामुळे चेंडू स्लो होऊन बॉर्डर लाईन काही क्रॉस करू शकला नाही. आणि अचूक या चेंडूवर एकच धाव या ठिकाणी प्राप्त केली आहे ती सूरजाने. या एक धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. या ठिकाणी मला वाटतं पहिलं षटक देखील समाप्त होतंय. एक षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या असेल ती 8. अजून देखील सलामीची जोडी मैदानात तैनात आहे. कोणताही धोका नाही आहे. आणि धावसंख्या आहे ती एक षटकाच्या समाप्तीनंतर 8.
आपल्या संघासाठी कोणती भूमिका बजावताना दिसतोय तो अनिकेत. अनिकेत याचा चेंडूचा सामना करेल तो सूरज. आणि इथे मात्र हा फुलटॉस टाकलेला चेंडू होता आणि चेंडू मोठा प्रहार करून चेंडू पाठवलाय सीमारेषे बाहेर. 6 अनिकेत याच्या पहिल्या चेंडूचा पुरेपूर फायदा उचलून सुंदर असा फटका मारलाय आणि सीमारेषे बाहेर 6 धावांसाठी पाठवलाय चेंडू. पुन्हा एकदा अनिकेतचा पुढील चेंडू खेळत सज्ज होता तो सूरज. इथे मात्र हा विकेटच्या दिशेला कटवलेला चेंडू पाहूया किती धाव प्राप्त करतो या चेंडूवर. आणि इथे मात्र एकच धावेवर समाधान मानलंय ते सूरज याने. एक धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या पोहोचते ती. पुन्हा एकदा अनिकेत याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज आहे तो उपेश. आणि इथे मात्र रनआउटचा चान्स होता परंतु एक धाव अचूक टिपले ते आपल्या संघासाठी. उपेश याने एक धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या पोहोचते ती 16. दुसरे षटक या ठिकाणी प्रगतीपथावर असताना अनिकेत याचा पहिल्या चेंडूचा पुरेपूर फायदा उचलून सूरज याने चेंडू पाठवला होता सीमारेषे बाहेर. अनिकेत याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज आहे तो सूरज. हा देखील चेंडू मिड विकेटच्या दिशेला कटवलाय. पाहूया किती धावा प्राप्त करतो या चेंडूवर. आणि इथे क्षेत्ररक्षण देखील सुंदर पद्धतीने पाहायला मिळते. 2 धावेवरच समाधानी ठेवलंय ते सूरज याला. या 2 धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या पोहोचते ती. दुसरं षटक या ठिकाणी प्रगतीपथावर असताना 18. अजून देखील सलामीची जोडी मैदानात तैनात आहे उपेश आणि सूरज याच्या स्वरूपात. आता मात्र अनिकेत याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो सूरज. आणि इथे मात्र फुलटॉस चेंडूचा पुरेपूर फायदा उचललाय. चेंडू पाठवलाय मिड विकेटच्या दिशेला. पाहूया किती धावा प्राप्त करतो या चेंडूवर. एक धाव अचूक टिपून दुसरी धाव देखील योग्य त्या पद्धतीने कंप्लीट केले ते सूरज याने आपल्या संघासाठी. या 2 धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या पोहोचते ती 20. दुसऱ्या षटकातील काही चेंडू शिल्लक असताना पुन्हा एकदा अनिकेत याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो सूरज. सुंदर असा टाकलेला चेंडू होता. चेंडू पाठवलाय स्क्वेअर लेगच्या दिशेला. सॉरी माफ करा मिड विकेटच्या दिशेला. आणि एक धाव संपन्न केली ती या चेंडूवर सूरज याने आपल्या संघासाठी. या ठिकाणी दुसरं षटक देखील समाप्त झालंय. 2 षटकांच्या समाप्तीनंतर RS11 या संघाची धावसंख्या असेल ती 21. 2 षटक या ठिकाणी संपन्न झाले आहे. सत्त्याण्णव धावांचा पाठलाग करताना दिसतोय तो हा RS11 संघ. आता मात्र स्ट्रायकिंगला असणार आहे तो सूरज. ऋतिक याच्या चेंडूचा सामना करेल सूरज. सांघिक तिसरा आणि वैयक्तिक पहिला षटक फेकतोय तो किंग स्पोर्ट या संघाचा गोलंदाज ऋतिक. आणि इथे मात्र मोठा फटका मारलाय. चेंडू पाठवला सीमारेषे बाहेर स्क्वेअर लेगच्या दिशेला. सूरज याने आपल्या बॅटच्या माध्यमातून
धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या होते ती 26. 97 धावांचं उद्दिष्ट ठेवलंय ते किंजल स्पोर्ट या संघाने. RS11 या संघासमोर 97 धावांची पाठलाग करताना दिसतोय तो RS11 हा संघ. पुन्हा एकदा ऋतिकेचा पुढचा चेंडू होता आणि इथे मात्र चेंडू हवेमध्ये होता. क्षेत्ररक्षक देखील चेंडू खाली तैनात होता आणि अचूक झेल टिपला आणि पहिली सलामीची जोडी फोडण्यात यश मिळवलंय ते ऋतिक याने आपल्या गोलंदाजी मार्कवर. आणि इथे मात्र उपेश याला माघारी पहिलीच विकेट प्राप्त केली आहे ती ऋतिक याने आपल्या गोलंदाजी मार्कवर आपल्या संघासाठी. आणि आता मात्र उपेश याची जागा घेण्यासाठी आलेला हा नवीन फलंदाज. आणि इथे मात्र हा लॉंग ऑफच्या दिशेला कटवलेला चेंडू पाहूया किती धावा प्राप्त करतो या चेंडूवर. आणि एकच धावेवर समाधान मानलंय ते. ऋतिकेचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो सूरज पाहूया. आणि इथे मात्र हा यॉर्कर लेनचा टाकलेला चेंडू होता. चेंडू पाठवला स्क्वेअर लेगच्या दिशेला किती धावा प्राप्त करतो या चेंडूवर. एकच धावेवर समाधान मानलंय ते सूरज याने. एका धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या पोहोचते ती 1 गड्याच्या मोबदल्यात 28. यापुढे होणारा सामना शौर्य 11 रत्नागिरी वर्सेस माहील स्पोर्ट या दोन्ही संघांच्या संघनायकांनी या ठिकाणी नाणेफेकीसाठी यायचा आहे. पॅव्हेलियनशी संपर्क साधायचा आहे. पुन्हा एकदा ऋतिकेचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज होता तो. धावसंख्या आहे ती 29. RS11 या संघाची धावसंख्या आहे ती 1 गडाच्या मोबदल्यात 3 षटकांच्या समाप्तीनंतर 29. आता मात्र सांघिक चौथा आणि वैयक्तिक पहिला षटक घेऊन येतोय तो करण. आणि इथे मात्र चेंडू गेला जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. पुन्हा एकदा करण याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो सूरज. प्रथमेशच्या बॅटच्या माध्यमातून निघालेला फटका होता. चेंडू गेला होता जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. पुन्हा एकदा करण्याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो प्रथमेश.
10 ते 12 पावलांचा रन घेऊन पंचांच्या राईट ओव्हर द विकेटच्या दिशेने मारा करतोय तो आपल्या संघासाठी करण. पाहूया करण याच्या चेंडूचा सामना करतोय तो प्रथमेश. आणि इथे मात्र हा स्वैर माऱ्याचा इशारा येतोय पंचांचा. एक अवांतर धाव प्राप्त होते या चेंडूवर. एक धावेने संघाच्या धावसंख्येत भर होते. संघाची धावसंख्या पोहोचते ती एक गड्याच्या मोबदल्यात 31. यापुढे होणारा सामना शौर्य 11 स्पोर्ट रत्नागिरी वर्सेस माहिर स्पोर्ट या दोन्ही संघांच्या संघनायकांनी या ठिकाणी नाणेफेकीसाठी कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे. पुन्हा एकदा पंचांचा स्वैर माराचा इशारा येतो. एक अवांतर धाव प्राप्त होते. एक अवांतर धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या पोहोचते ती 32. चालू षटक चौथं षटक या ठिकाणी प्रगतीपथावर असताना पुन्हा एकदा करण्याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो. आणि इथे मात्र हा मोठा प्रहार केलाय चेंडूवर आणि चेंडू पाठवलाय सीमारेषे बाहेर 6 धावांसाठी. चौथं षटक या ठिकाणी प्रगतीपथावर असताना पुन्हा एकदा करण्याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो प्रथमेश. आणि इथे मात्र पुन्हा एकदा मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न होता प्रथमेश याचा, परंतु चेंडू काही बॅटच्या संपर्कात आला नाही. चेंडू गेला यष्टी रक्षकाच्या हातामध्ये. अचूक कामगिरी बजावली ती यष्टी रक्षकाने. कोणतीही धाव नाही या चेंडूवर. निर्धावाचा हा चेंडू. पुन्हा एकदा करण्याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज आहे तो प्रथमेश. आणि इथे मात्र हा आखूड टप्प्याचा टाकलेला चेंडू होता. बॅटचा आणि चेंडूचा काहीसा पुरेपूर संपर्क नाही आहे. चेंडू हवेमध्ये होता, परंतु झेल काही टिपू शकला नाही आहे तो करण. आणि एक जीवदान मिळत आहे ते प्रथमेश याला. पुन्हा एकदा करण्याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो प्रथमेश. चालू षटक या ठिकाणी चौथं षटक या ठिकाणी चालू आहे. आणि इथे मात्र हा स्क्वेअर लेगच्या दिशेला मोठा प्रहार केलेला चेंडू होता. चेंडू गेला सीमारेषे बाहेर 4 धावांसाठी. सुंदर असा आजच्या 42. पुन्हा एकदा करण्याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो प्रथमेश. पाहूया मोठे फटकेबाजी करताना दिसतोय तो आपल्या संघासाठी प्रथमेश. आणि इथे मात्र हा देखील चेंडू आखूड टप्प्याचा टाकलेला होता. मिडविकेटच्या दिशेला कटवलेला चेंडू आहे. पाहूया किती धावा. कोणतीही धाव नाही या चेंडूवर. निर्धावाचा हा चेंडू. या ठिकाणी चौथं षटक देखील समाप्त होतोय. 4 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती एक गड्याच्या मोबदल्यात 42. सिद्धेशाच्या चेंडूचा सामना करत होता तो. आणि इथे मात्र मोठा फटका मारलाय. मोठा प्रहार केलाय चेंडूवर. चेंडू पाठवलाय सीमारेषे बाहेर 6 धावांसाठी. पहिल्या चेंडूचा पुरेपूर फायदा उचलून
पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा टाकलेला चेंडू होता सिद्धेशाच्या गोलंदाजी मार्कवर आणि चेंडू पाठवलाय सूरजाने सीमारेषे बाहेर खणखणीत असा असताना पुन्हा एकदा सिद्धेशाचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो सूरज. पाहूया सलग 2 चेंडूंवर 2 अचूक षटकार फेकले ते आपल्या संघासाठी सूरजाने आणि इथे मात्र फुलटॉस टाकलेला चेंडू होता चेंडू पाठवला लॉंगॉनच्या दिशेला. पाहूया किती धावा संपन्न करतो या चेंडूवर आणि इथे मात्र एकाच धावेवर समाधान मानले ते सूरजाने आपल्या संघासाठी एक धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या होते ती 55. 97 धावांचा पाठलाग करताना दिसतोय तो हा RS11 संघ. आता मात्र स्ट्रायकिंगला असणार आहे तो प्रथमेश. सिद्धेशाच्या चेंडूचा सामना करतोय प्रथमेश. इथे मात्र हा फुलटॉस टाकलेला चेंडूचा चेंडू पाठवलाय पॉईंटच्या दिशेने. पाहूया आणि कोणतीही धाव नाही. सूरजाने रोखलाय त्याला धाव घेण्यास. निर्धावाचा हा चेंडू पुन्हा एकदा सिद्धेशाचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असणार आहे तो प्रथमेश. पंचांच्या रायटम उर्ध्व विकेटच्या दिशेने मारा करतोय तो प्रथमेश यासाठी सिद्धेश आणि हा देखील चेंडू हवेमध्ये चेंडू पाठवलाय सीमारेषे बाहेर 6 धावांसाठी. पुन्हा एकदा सिद्धेशाच्या पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असणार आहे तो प्रथमेश आणि सुंदर असा हा लॉंग ऑफच्या दिशेला कटवलेला चेंडू. चेंडू आला सीमारेषे बाहेर. सहा चेंडू आणि 30 धावांची गरज असणार आहे. आता मात्र अंतिम षटक या ठिकाणी. पाहूया कोणता गोलंदाज घेऊन येतोय तो किंजल स्पोर्ट या संघाचा. चालू सामन्यासाठी पंच म्हणून भूमिका बजावताना दिसत आहेत ते प्रफुल्लजी साळवे आणि परागजी वारेकर. आता मात्र अंतिम षटक या ठिकाणी. 6 चेंडू आणि विजयासाठी 30 धावांची गरज असणार आहे ती RS11 या संघाला. सुंदर अशी फटकेबाजी देखील पाहायला मिळते ती या दोन्ही फलंदाजांकडून सूरज आणि प्रथमेश याच्या बॅटच्या माध्यमातून. आता मात्र सांघिक 6वं आणि वैयक्तिक दुसरं षटक घेऊन आलाय तो किंजल स्पोर्ट या संघाचा गोलंदाज ऋतिक. पाहूया 6 चेंडू आणि विजयासाठी 30 धावांची गरज असणार आहे ती RS11 या संघाला. आता मात्र स्ट्रायकिंगला असणार आहे तो सूरज. 5 षटकांच्या समाप्तीनंतर 67 धावा झाल्या आहेत त्या RS11 या संघाच्या आणि विजयासाठी 6 चेंडू आणि 30 धावांची गरज होती. इथे मात्र सुंदर टाकलेला हा चेंडू होता. यॉर्कर लेनच्या दिशेचा हा चेंडू होता. चेंडू
ऋत्विक याने आणि सूर्याची जागा घेण्यासाठी गेलेला हा नवीन फलंदाज राज. सुंदर असा टाकलेला चेंडू होता. निर्धावाचा हा चेंडू, कोणती धाव नाही या चेंडूवर. पुन्हा एकदा ऋतिकेचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो राज. आणि इथे मात्र हा लॉंग ऑफच्या दिशेला उंच मारलेला फटका आहे. पाहूया क्षेत्ररक्षक देखील चेंडू खाली तैनात आहे. एक हाताने झेल टिपण्याचा प्रयत्न होता क्षेत्ररक्षकाचा, परंतु झेल सुटला आणि एक धाव यशस्वीरित्या कंप्लीट केली आहे ती राजाने. एक धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडली आहे. अंतिम षटक या ठिकाणी प्रगतीपथावर असताना अंतिम षटक फेकतोय तो किंजल स्पोर्ट या संघाचा ऋतिक. पाहूया ऋतिकेचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो प्रथमेश. आणि इथे मात्र हा थर्डमॅनच्या दिशेला गेलेला चेंडू आहे. पाहूया किती धाव प्राप्त करतो या चेंडूवर. आणि इथे मात्र रनआउटचा मौका होता, परंतु मौका हुकला आणि एक धाव अचूकरित्या कंप्लीट केली. दुसऱ्या धावेला देखील धावतोय तो प्रथमेश आणि 2 धावा देखील टिपल्या त्या आपल्या संघासाठी प्रथमेश याने. या 2 धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या होते ती 2 गड्यांच्या मोबदल्यात 70. अंतिम षटकातले मला वाटतं काही चेंडू शिल्लक असणार आहेत. अजूनही विजयासाठी 28 धावांची गरज आहे ती RS 11 या संघाला. आणि इथे मात्र मोठा फटका मारण्याच्या प्रयत्नात बीट झालाय. चेंडू गेला यष्टी रक्षकाच्या हातामध्ये. निर्धावाचा हा टाकलेला चेंडू, कोणती धाव नाही या चेंडूवर. सुंदर अशी गोलंदाजी दिसते ती ऋतिकेच्या गोलंदाजी मार्कवर. पुन्हा एकदा ऋतिकेचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो प्रथमेश. पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याच्या नादात बीट झालाय. चेंडू गेलाय यष्टी रक्षकाच्या हातामध्ये. आणि या ठिकाणी अपील केला होता, परंतु पंचांनी या ठिकाणी विकेट देखील घोषित केली आहे ती प्रथमेशच्या स्वरूपात. तिसरा धक्का बसला आहे तो RS 11 या संघाला. आणि या ठिकाणी सामना